नमस्कार, वंदनाच रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे। आजची आपली रेसिपी चना डाळ घालून केलेली कोबीची भाजी। अतिशय टेस्टी लागणारी ही भाजी झटपट तर होतेच, पण टिफिन साठीही उत्तम। कोबी कसा कापायचा तेही बघूया। नवीन भाजी बनवायला शिकणाऱ्यांसाठी हे सांगते। सर्वात आधी मध्यम आकाराचा कोबी घ्यावा। कोबीच्या वरची थोडी कडक 2-3 पाने काढून घ्यावीत। त्याला मधोमध कापून स्वच्छ धुवून घ्यावा। त्यानंतर त्याला बारीक कापून घ्यावे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार उभा किंवा बारीक कापून घेऊ शकता। कोबीच्या खाली कडक खोडाचा जाड भाग असतो, तोही काढून टाकून बाकीचा कोबी बारीक कापून घ्यावा। बॅचलर स्टुडंट लोकांना हा व्हिडिओ खूप उपयोगी पडेल। भाज्या कशा कट करायच्या व त्यांना कशा प्रकारे शिजवायचे हे यामध्ये सांगितले आहे। तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली बरोबर नक्की शेअर करा। कोबी कापून झाला आहे, चला तर मग भाजी बनवूया। कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घेऊन गरम करावे। तेल तापले की त्यामध्ये 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, चिमूटभर हिंग टाकावे। त्यामध्ये 4-5 लसणाचे बारीक केलेले तुकडे घालावे। ते थोडेसे परतून त्यामध्ये कढीपत्ता, आवडीनुसार 7 ते 8 हिरव्या मिरच्यांचे बारीक तुकडे घालून 2 मिनिटे कमी गॅसवर परतून घ्यावे। त्यामध्ये 2 तास भिजवलेली पाववाटी चना डाळ किंवा मूग डाळ ही घालू शकता। मूग डाळ भिजवायची गरज नाही, स्वच्छ धुवून भाजीत लगेच टाकू शकता। 2-3 मिनिटे चना डाळ तेलात परतल्यावर त्यामध्ये 1 चमचा हळद घालावी, तीही तेलात परतून घ्यावी। बारीक केलेला सर्व कोबी त्यामध्ये घालावा। भाजी व्यवस्थित परतून घ्यावी। भाजी व्यवस्थित परतली आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालावे। भाजीवर झाकण लावून कमी गॅसवर 5-6 मिनिटे भाजी वाफेवर शिजू द्यावी। कोबी एकदम मऊ होईल इतका शिजवू नका। अशा झटपट होणाऱ्या भाज्यांच्या सिरीजची प्लेलिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही बघा, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्स सोबत शेअर करा। अतिशय टेस्टी लागणारी चना डाळ घालून केलेली कोबीची ही भाजी तयार आहे। वरून कोथिंबीर घालून गरमागरम भाजी सर्व करावी। पाहिले तर कोबीची भाजी काही नवीन नाही आपल्याला, पण प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते। कधी कोबी नुसतीच केली जाते, तर कधी बटाटे टाकून, कधी मुगाची डाळ, तर कधी बेसन लावून। अशा प्रकारे ही भाजी मी तुम्हाला नक्कीच दाखवेन। अशा प्रकारे तुम्ही कोबीची भाजी नक्की बनवून बघा, खूप छान होते। नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस नक्की करा। धन्यवाद।